उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। कणकवली शहरात दुसऱ्या व्यापारी महासेलला ग्राहकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे। या महासेलचं उद्घाटन जिल्हा व्यापारी महासंघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर यांच्या हस्ते करण्यात आलं। आमदार नितेश राणे यांनी देखील या महासेलला भेट देऊन जिल्हा व्यापारी संघाला शुभेच्छा दिल्यात। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यापारी आणि ग्राहकांचे पिढ्यानपिढ्या व्यावसायिक आणि घरगुती नातेसंबंध आहेत। बाहेरील जिल्ह्यातून येऊन सेलच्या नावाखाली अनोखी प्रलोभनं दाखवून ग्राहकांची फसवणूक होत असेल तर आपल्या जिल्ह्यातील ग्राहक फसू नयेत यासाठी कणकवली शहरातील व्यापारी आणि कणकवली शहरातील स्थानिक व्यापारी संघानं पुढाकार घेऊन आज महासेलला कणकवली शहरात सुरुवात केली। कणकवली शहरातील व्यापाऱ्यांनी परजिल्ह्यातील व्यापाऱ्यांबरोबर स्पर्धा करून कणकवली शहरात गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवरती स्वस्त दरात वस्तू उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार नितेश राणे यांनी व्यापाऱ्यांचं कौतुक केलं। आमच्या कणकवली असो किंवा जिल्ह्याच्या व्यापाऱ्यांचं खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे आणि अभिमान वाटणारं असे एक पाऊल त्यांनी आज ह्या निमित्ताने टाकलेलं आहे। आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये प्रत्येकाने ग्राहकांसाठी एक वेगळं काय आणतो ह्या स्पर्धेमध्ये कणकवलीच्या आमच्या सगळ्याच व्यापाऱ्यांनी एक अतिशय विचारपूर्वक पाऊल टाकून एक चांगला संदेश फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये नाही पण महाराष्ट्रात दिलेला आहे की आपण स्पर्धेमध्ये उतरत असताना दुसऱ्याची ओढ कमी करण्यापेक्षा आपली ओढ त्याच्यापेक्षा मोठी कशी होईल ह्या अशी मानसिकता आमच्या सगळ्याच व्यापाऱ्यांनी ठेवल्या असल्यामुळे आणि इथे आपण पाहत असाल की प्रत्येक ग्राहकाच्या चेहऱ्यावर आमच्या भगिनींच्या चेहऱ्यावर एक समाधान आहे, उत्साह आहे आणि हा उत्साहाचा क्षण आमच्या पूर्ण व्यापारी संघटनेच्या वतीने मिळाला असल्यामुळे अनेक प्रेरणादायी पाऊल त्यांनी उचलले असल्यामुळे मी निश्चितपणे त्यांचं अभिनंदन या निमित्ताने करेन। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाच्या अनुसार प्रत्येकाला कुठेही जगण्याचा अधिकार आहे, काही खाण्याचा अधिकार आहे आणि काही स्वातंत्र्य आमच्या संविधानाने आम्हाला दिलेलं आहे आणि त्याच अनुसार अगर कुठलाही परप्रांती किंवा कुठल्याही परजिल्ह्यातले लोक येऊन इथे विशिष्ट काही सेल लावत असतील तर त्याला चोख उत्तर देण्याचं काम आमच्या स्थानिक व्यापाऱ्यांनी केलेलं आहे। शेवटी इकडच्या येणाऱ्या ग्राहकांसाठी आमच्या स्थानिक व्यापाऱ्यांशी व्यवहार करणं, बोलणं, चर्चा करणं हे कधीही सोपं आहे कारण की हे रोज दिसणारे लोक आहेत, त्यांच्यावर रोज व्यवहार करणारे हे सगळे लोक आहेत म्हणून एक वेगळी विश्वासार्हता या सेलच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने ग्राहकांमध्ये जाते आणि त्याचमुळे अशा पद्धतीच्या महासेल जास्तीत जास्त घेऊन आपल्या ग्राहकांसाठी, कणकवलीकरांसाठी, जिल्ह्याकरांसाठी नेहमी काहीतरी वेगळं अगर हे आणत राहिले तर निश्चित पद्धतीने त्यांचा लोकप्रतिनिधीमधून मलाही समाधान आहे आणि हे पॅटर्न जे तुम्ही आज कणकवली पॅटर्न, सिंधुदुर्ग पॅटर्न जे म्हणताय तेच पॅटर्न अगर राज्यभरामध्ये, देशभरामध्ये तर निश्चित पद्धतीने एक चांगला वातावरण आपल्या बाजारपेठेमध्ये आपल्याला अनुभवायला भेटेल। सिंधुदुर्गातील व्यापारी व ग्राहक यांचं पिढ्यानपिढ्या हे व्यावसायिक आणि घरगुती नातं संबंध आहेत। बाहेरच्या जिल्ह्यातून येऊन सेलच्या नावाखाली अटी लागू वगैरे किंवा प्रलोभन दाखवून जर आपल्या इकडच्या ग्राहकांचं किंमत कमी दाखवून पण माल कमी प्रतीचा देऊन
जरी फसवत असेल ती आपले फसू नये यासाठी आपल्या खोलीतील व्यापाऱ्यांनी व खोली तालुका व्यापाऱ्यांनी पुढे घेऊन त्या ग्राहकांना चांगला व्यवस्थित किमतीत मिळा आणि लोक होईल हा सेल ही सुरू केली आहे. फायदा आपल्या सर्वांना होईल घ्यावा मी सर आपणाला आग्रहास्तव व्यापाऱ्यांनी येथे एक महासेल चालू केला आहे आणि त्याला ग्राहकांचा देखील उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. काय सांगाल? बस तुमच्या वाक्यातच सगळं आहे. आम्हाला फार आनंद होतो आहे. आताच आपण या महासेलचं ऑफिशियली उद्घाटन केलेलं आहे, पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काल आम्ही तयारी सुरू केल्यानंतरच ग्राहकांनी जो उदंड प्रतिसाद दिलेला आहे आणि आपण म्हणतो की ह्या सगळ्या विषयात महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे तो ग्राहक आहे. आणि काल त्या सामान्य ग्राहकाने जो काही रिस्पॉन्स आम्हाला दिला त्यामुळे आम्ही अक्षरशः कणकवलीतले कापड व्यापारी भारावून गेलेलो. आणि आज हा इतका आनंदाचा क्षण आहे आमच्यासाठी की आम्ही हे सगळे कणकवलीतले कापड व्यापारी एकत्र आज तुमच्यासमोर एकजुटीने उभे आहोत आणि त्याला ग्राहकांनी खूप प्रेमाने आणि आनंदाने आम्हाला रिस्पॉन्स दिलेला आहे. किती जण काय काय सांगून जातात, किती छान केलं, तुम्हाला सगळ्या एकत्र बघून किती वाटतं, चांगलं वाटतं, माल किती चांगला आहे, दर जे सेलचे जे तुम्ही ठेवलेले ते क्वालिटी आणि दर ह्याचं कॉम्बिनेशन आम्ही आमच्या पद्धतीने चांगलं करतच असतो, पण त्याला जेव्हा ग्राहक ॲक्सेप्ट करतात, जेव्हा त्याला ॲप्रिसिएशन करतात, त्याच्यानंतर आम्हाला जो काय आनंद होतो ना तो शब्दात वर्णन करणं कठीण आहे. तर आत्ताच ह्या सेलचं महासेलचं हे उद्घाटन झालेलं आहे. हा ग्राहकांच्या सोयीसाठी गणेशोत्सव तोंडावर ग्राहकांच्या मागणीनुसार आम्ही हा ठेवलेला आहे. 10 तारखेपर्यंत हा सेल आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घ्यावा आणि आपला आनंद द्विगुणित करावा अशी इच्छा आहे. व्हरायटी काय काय ठेवल्या आहेत आणि लोकांसाठी खास ऑफर काय? आता गणेशोत्सव आहे त्यामुळे महत्त्वाचं आहे की स्त्रियांचा आधी हा सहभाग मोठा असतो. त्यामुळे साड्या हा प्रकार आम्ही फार जोमाने हातात घेतलेला आहे. सामान्य लोकांना अत्यंत आकर्षक वाटतील आणि त्यांना परवडतील अशा कमीत कमी किमतीतल्या खूपच भारी साड्या आम्ही इथे आणून ठेवल्या. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या कापड व्यापाऱ्यांचा अनुभव आम्ही पणाला लावलेला आहे जो आपल्या स्थानिक लोकांसाठी आहे. त्याच्यानंतर सणासुदीच्या लोकांना हँडलूम्स लागतात, ब्लँकेट्स लागतात, टॉवेल्स लागतात, पायपुषणी, चादरी, तो सगळा आयटम आहेत. जेंट्सचा आम्ही विसरलेलो नाही. जेंट्ससाठी आम्ही शर्ट पीस आणि पॅन्ट पीसचं कापड म्हणजे 599चा सियारांचा जो सेट आहे की नाही तो 599मध्ये 2 देतो आहे, एकावर एक फ्री देतो आहे. आणि परकर आहेत, गाऊन आहेत, इतर वेगवेगळे प्रकार आहेत. आमच्यापर्यंत खूप प्रयत्न केलेला आहे आणि असं दिसतंय की लोकांना इथे फार आवडतं आहे. घड्याळाच्या पूर्वसंध्येला बघितलं होतं तर आपण कालच्या दिवशी इथं झोपड उडाली व्हायचं आणि लोकांची दुकान गर्दी आहे. काय सांगा? काय सांगू, मी आत्ताच म्हटलं ना की त्याने अक्षरशः आम्ही भारावून गेलेलो आहे. आणि ह्याच्यावरून ना एक आमच्या मनाचाच एक प्रश्न येतो की ही स्थानिक गिऱ्हाईक आणि आम्ही स्थानिक व्यापारी ह्यांचा जो ऋणानुबंध आहे तो नव्याने आमच्या लक्षात आलेला आहे. आणि आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून आम्ही जनतेला ही ग्वाही देण्याचा देतो की नुसतं आता सेल नाही, या सेलनंतर जेव्हा आम्ही वैयक्तिक आपापल्या दुकानात असू तेव्हासुद्धा हा ऋणानुबंध आमच्या लक्षात असेल आणि तो जास्तीत जास्त वाढीस लागेल ह्याचा आम्ही प्रयत्न करू. जिल्ह्यामध्ये मग सर्वच व्यापारी आज एकत्र येऊन असा सेल केला आहे. भविष्यात कसं होईल? भविष्यात काय नाही, म्हणजे एकमेकांचा साथ धरून पुढे जायचं आहे. आता हे कणकवलीत झालं आहे, उद्या आणखीन कुडाळात होईल, सावंतवाडीत होईल. आता एकच लक्षात आलं की शेवटी महत्त्वाचं रिलेशन काय आहे की व्यापारी आणि ग्राहक. आम्ही आता त्या 2 गोष्टीकडे लक्ष देऊनच आमची व्यापारी संघाची पुढची वाटचाल करणार आहोत. आता कसं होतं की आमचे काही जे धुरीण आहेत महासंघातले ह्यांचा पूर्वीपासूनच आम्हाला असा सल्ला असायचा की असं करा असं करा, पण ते एकाच व्यापाऱ्यातले सगळे जण येऊन एकत्र होऊन काहीतरी घडवणं हे किती कठीण वाटायचं. पण आज आम्ही प्रयत्न केल्यानंतर लक्षात आलं हे सहज शक्य आहे आणि ह्याचे रिपिटेशन्स तुम्हाला जिल्ह्यामध्ये कायम दिसतच राहणार. सर याला एक पार्श्वभूमी आहे की या सेलला आपण जेव्हा सुरू केला येतो दरवर्षी याचप्रमाणे या सेलमध्ये सातत्य असणार आहे का? विचार असेल, कारण आता हे खूपच छान आहे आणि आपण जे बोलतोय जो आहे तो दरवर्षी जिल्ह्यामध्ये येईलच. त्याला उत्तर देताना तुम्हाला हा सेल नाही, आता आमच्या दृष्टीने बघाल तर प्रतिस्पर्धी सेल आम्ही विसरूनच गेलो सर. आम्ही आणि ग्राहक आणि ह्यांचं जे आम्हाला रिलेशन ऋणानुबंध जो आम्हाला नव्याने भिडला आहे ना आमच्या मनाला, आमच्या काळजात जो भिडला आहे ना, आम्ही प्रतिस्पर्धी सेल वगैरे हे विषय विसरून गेलो. आता आम्ही हे पुढे चालू ठेवणार आहोत. खरेदी करण्यासाठी आला की खरेदी करण्यासाठी काय काय आहे इथे उपलब्ध? बाई पण भारी देवाचे आहे, पैठण्या आहे, बऱ्याच टॉवेल वगैरे चांगले. हां, आणि काय काय आहे? परकर आहे 100ला एक परकर आहे आणि आहेत चांगले आहेत. पॉवर ब्लँकेट्स आहेत, बेडशीट आहेत, बरे आहेत. कुठून आला तू? आम्ही इथंच काय वाटलं खरेदी करताना? चांगलं आहे, चांगल्या किमतीमध्ये चांगल्याच वस्तू घेत आहे. कमी किमतीमध्ये चांगलं आहे, साड्या वगैरे छान आहेत. आज तुम्ही या सेलमध्ये खरेदी करताय, काय वाटतं?
काय वाटतं येऊन सेलमध्ये खरेदी करण्यासाठी आलाय? छान आहे सेल, स्वस्त आहेत दर पण छान आहेत. म्हणजे बरं आहे, सीझनमध्ये आता चतुर्थीचा सण वगैरे आलेला आहे. हां, घ्यायला रिजनेबल रेट आहेत, मस्त आहेत. कोणकोणत्या वस्तू आहेत तिथे? बेडशीट आहे, कवर आहे, चादर आहेत, ब्लँकेट आहेत, वेगवेगळ्या साड्या आहेत, छान आहेत. रिजनेबल आता सणासुदीच्या सीझनमध्ये छान आहेत. सगळ्यांना साड्या वगैरे नवीन नवीन घेण्यासाठी मस्त आहे. कुठून आलात आपण? कणकवली. किती गेलात? काय वाटलं इथे येऊन? मी थोडे साड्या घेतल्या आहेत, हां गाऊन घेतले आहेत हां आणि टॉवेल घेतले. हां या ठिकाणी अगदी स्वस्त मटेरियल मिळणार आणि चांगलं सामान मिळते. असा सेल कणकवलीमध्ये दरवर्षी लागत राहावा आणि लोकांची सोय व्हावी ही मी आपली इच्छा व्यक्त करतो. खरेदी करण्यासाठी आलाय, काय काय आहे इथे उपलब्ध, काय सांगता? साडी आणि परकर आहेत, परत हो बेडशीट आहेत, हां नऊवारी साडी आहे हां आणि उशी कवर आहे, पायपुसणी आहे. काय वाटलं खरेदी करताना, कसं आहे? वाटतं म्हणजे चांगलं व्यवस्थित आहे, स्वस्त आहे. व्यापाऱ्यांच्या सेलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय, या सेलला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. हो भरपूर आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि स्वस्त पण आहे. कुठून आला तू? इथंच कणकवलीवर. व्यापार उद्योग करण्याच्या उद्देशाने त्यांनी हा सेल सुरू केला आहे. आणि आता सण सगळे डोळ्यासमोर आहेत. श्रावण आहे, गणपती लवकरच येत आहेत, त्याच्यामुळे महिलांसाठी ही पर्वणीच मी म्हणेन की या निमित्ताने खूप कमी स्वस्तामध्ये दर्जेदार माल जो आमच्या शहरातल्या व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन इथे सेल सुरू केलेला आहे तो आजूबाजूच्या पंचक्रोशीतल्या महिलांसाठी खूप फायदेशीर ठरेल, शहरातल्या महिलांसाठी फायदेशीर ठरेल, जेणेकरून आपण मोठमोठ्या शहरांमध्ये जातो खरेदीसाठी. ते न करता इथल्या इथे व्यापाऱ्यांना सुद्धा एक संधी आहे या निमित्ताने की त्यांच्या माल सर्वसामान्यांपर्यंत पोचवता येण्यासारखं आहे हा सेल. त्याच्यामुळे खूप छान वाटतं आम्हाला खरेदीसुद्धा करताना. निश्चितच महिलांसाठी एक चांगली पर्वणी आहे असं देखील यांनी सांगितलेलं. आपण अन्य जे साड्या मटेरियल पाहतो त्याच्यावर जे लिहिले 130 रुपयाला साडी, आपण हे पाहतो की फॅन्सी साडी 130 रुपयाला एवढ्या कमी किमतीमध्ये आणि अशा चांगल्या साड्या आपल्याला उपलब्ध होत आहेत आणि स्थानिक कणकवलीमध्ये होत आहेत. हे आपले एक भाग्य म्हणावं लागेल कणकवलीकरांचं, कारण आपण ही जी अन्य ज्या साड्या आहेत त्या देखील त्याच प्रकारच्या प्रिंटेड साडी, म्हणजे हे जे सर्व दाखवतो आहोत, लाईव्ह दाखवत आहोत आपल्या कणकवलीकरांसाठी. आणि ह्या साड्यांचे दर्जा देखील चांगला आहे, कारण ग्राहक देखील मोठ्या संख्येने आहेत आपण पाहत आहोत की. आणि त्याच्यानंतर काही महिला देखील खरेदी करतायत. तुम्ही साडी घेण्यासाठी आलात, काय सांगा? काय ते कोणकोणत्या वस्तू आहेत ते काय सांगा? मी आताच आली आहे. चांगलं आहे, छान आहे, साड्या सुंदर आहे. काही ग्राहक आता आले, छान आहेत मटेरियल. आपण पाहतो की ज्या दुसऱ्याही साड्या आहेत त्या 300 रुपयाला साडी आणि साड्याची दर्जा हा देखील चांगला आहे. म्हणजे महिलांसाठी एक पर्वणी म्हणावं लागेल. आत्ताच आपल्याला ग्राहकांनी सांगितलं महिलांसाठी एक पर्वणी म्हणावं लागेल, कारण अशा पद्धतीचं जी महिला वर्ग ह्या मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि ही जी साडी आहे सुंदर साडी आहे. ग्राहक देखील हे खरेदी करतायत साडी आणि त्यांना हे मटेरियल कशा पद्धतीने ते देखील पाहून घेतात. म्हणजे घरी गेल्यानंतर काही शंका कुशंका नको यासाठी हे जे सगळं पाहून घेत आहेत. काय साडीचा दर असेल? 350. कशा पद्धतीची साडी आहे? काय सिल्कमध्ये येणार साडी, सिल्कमध्ये येणार, बॉर्डर्स वगैरे आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. निश्चितच सिल्कमध्ये आणि भरपूर व्हरायटी आहेत. साडीच्या 350 रुपयाला ही साडी आहे. आणि हा जो सेलला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आज पहिल्याच दिवशी आज उद्घाटन झालं. व्यापारी संघाचे अध्यक्ष पारकर यांच्या हस्ते हे उद्घाटन झाले. आणि ह्याच्या साड्या, दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे 550 रुपयाला हे जे 25 ब्लाऊज पीस आहेत, 25 ब्लाऊज पीस आपण पाहतो की 550 रुपयाला 25, म्हणजे एक ब्लाऊज पीस साधारणतः 20 ते 22 रुपयाला पडेल असा एक अंदाज आहे. आणि त्या दरम्याने जो हे 25 ब्लाऊज पीस हे पॅकेट आहे ते 550 रुपयाला, म्हणजे खूप असा चांगला प्रतिसाद ह्या सेलला मिळतो. आणि एवढ्या कमी दरात कुठे हे जे मिळत नाही आहे एकंदरीत ते आपण पाहतो. आणि बिलला देखील गर्दी, रांग लागलेली आहे. बिल करण्यासाठी येथे रांगा लागलेल्या आहेत. आणि जे ग्राहक आहेत ते बहुसंख्य खरेदी करत आहेत. आपण अन्य देखील वस्तू येथे पाहणार आहोत कशा पद्धतीने हा सेलला जे ग्राहक गर्दी करत आहेत. महिला वर्ग मोठ्या संख्येने आहेत. साडी खरेदीला जास्तीत जास्त गर्दी आहे. आमचे जे सहकारी आहेत त्यांना मी दाखवू इच्छितो की जे विमल परकर आहेत ते देखील येथे 100 रुपयाला येथे एक लावलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीची खरेदी येथे जे महिला वर्ग आहे ते त्यांची करत आहेत.
बहुसंख्य महिला वर्ग इथे खरेदीसाठी आलेले आहेत. आपण कणकवलीमध्ये दुसरा हा महासेल म्हणता येईल, कारण व्यापारी संघाच्या वतीने सेल जो आहे तो लावण्यात आलेला आहे. तर ही जी साडी आहे ही साडी गिफ्ट दिल से अशा पद्धतीचं आहे. 550 रुपयाला ही साडी आणि ही जवाहर साडी आहे आणि खूप चांगल्या प्रकारच्या या साड्या आहेत. आपण ही ओपन करून देखील पाहणार आहोत, कारण ह्यांचा जो कलर आहे किंवा साडीचं मटेरियल आहे हे देखील खूप छान आहे, म्हणजे जेणेकरून ग्राहकाला घेतल्यानंतर समाधान वाटेल असंच एक एकंदरीत इथे आपल्याला दिसतं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीचं हे नियोजन यांचं इथे व्यापारी महासंघाचं आहे. त्यांच्या वतीने तिथे साड्या. मॅडम कुठली साडी आहे, काय सांगाल? ही कुठली साडी आणि काय किंमत असेल? 500 रुपयाला ही साडी आहे असं मॅडम. मॅडम काय सांगाल, कुठली साडी आहे? इथे व्हरायटी भरपूर आहेत. गिरायकांना सगळं स्वस्त दरात मिळत आहे, त्यामुळे गिराईक पण खुश आहे. आम्ही त्यांच्यासाठी हा सेल भरवलेला आहे. ग्राहकांसाठी हा सेल बनवलेला आहे असं त्यांनी सांगितलं आहे. बहुसंख्य महिला हे खरेदी करत आहेत. आपण ही लाईव्ह दृश्य आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहोत, कारण व्यापारी संघाचा हा महासेल आहे तो खूप चांगला आहे. कारण कणकवलीमध्ये हा दुसरा सेल आहे आणि हा LIC ऑफिस आहे, जे तेलियाळी रोडला जे LIC ऑफिस आहे, जुने LIC ऑफिस, इथे हा सेल आहे आणि तो सेल इथे आहे. ही देखील साडी आहे, चांगल्या दर्जाची साडी आहे. 500 रुपयाला ही साडी आहे. आणि कुठल्या कुठल्या साड्या आहेत तिथे काय सांगाल? एकंदरीत खूप चांगल्या साड्या आहेत. आपण पाहतो की ह्या ज्या साड्या आहेत खूप चांगल्या, म्हणजे 500 रुपयाला साडी म्हणजे, आणि कलर त्याचे मटेरियल असेल हे खूप चांगलं आहे. त्यामुळे साड्या खरेदीसाठी ग्राहक बरेच येत आहेत. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतील. आपण टॉवेल देखील बघतो आहोत. जे टॉवेल आहेत ते यामध्ये 90 रुपयाला 3 टॉवेल आहेत. 90 रुपयाला 3 टॉवेल हे आहेत. यांनी इथे जे 90 रुपयाला 3 टॉवेल घेतले. तू खरेदी केली आहेस, काय सांगू? काय खरेदी केली? चांगली खरेदी. कसं वाटलं खरेदी करताना? चांगलं स्वस्त आणि मस्त साड्या आहेत. चांगले मटेरियल चांगलं आहे आणि स्वस्त आहे. व्यापारी संघाने हे एक पाऊल उचललं, त्याबद्दल काय सांगू? स्थानिक व्यापाऱ्यांना इथे संधी मिळाली, चांगलं आहे. बाहेरून येणाऱ्या व्यापाऱ्यांपेक्षा आपल्या इथे आपले स्थानिक खरेदी केलं तर आपल्याला त्यांनाही बरं पडेल, आपल्याला बरं पडेल. स्थानिक व्यापाऱ्यांनी अशी संधी दिली त्याबद्दल त्यांना चांगलं वाटलं. आपण अन्य ज्या आहेत त्या वस्तू देखील पाहणार आहोत. महिला खरेदी करून जात आहेत. काय खरेदी केली आपण? टॉवेल. कसं वाटलं खरेदी करून? छान आहे, भारी भारी, बरं आहे, बरं आहे. बरं आहे, खूप छान आहे. खरेदी करताना कुठल्या कुठल्या वस्तू आहेत, भरपूर आहेत. साड्या आहेत, ब्लाऊज पीस आहेत, परकर आहेत, टॉवेल आहेत, सगळे आहेत. खूप बरं वाटलं असं सांगितलं महिलांनी खरेदी करून. आणि आपण ज्या ठिकाणी पाहतो आहोत की त्यांचे जे कॉटन गाऊन आहेत ते 400 रुपयाला 3 असा त्यांनी दर ठेवलेला आहे. त्यानंतर मोठी उशी आहे, पिलो, हे ज्या उशी आहेत त्या 90 रुपयाला 1 पीस आहेत. आणि अशा पद्धतीने हे चांगला ग्राहकांसाठी हा महासेल, दुसरा महासेल आहे. आणि एकंदरीत या सेलला खूप चांगला प्रतिसाद देखील मिळतो आहे, हे आपण एकंदरीत पाहिलं. कारण येथे जो येणारा जो ग्राहक असतो तो आपल्या खिशाला, बाबा आपल्या खिशा परवडेल अशाच पद्धतीने काही ग्राहक येत असतात आणि त्या दर्जाच्या यांना वस्तू देखील मिळत आहे. कारण व्यापारी संघाने हे चांगलं काम केलेलं आहे आणि व्यापारी संघाच्या वतीने अशाच पद्धतीने जे नियोजन आहे ते करत राहावं. कारण जर समजा आपल्या कणकवलीत स्थानिक व्यापारी असेल आणि स्थानिक ग्राहक असेल यांचे कुठेतरी ऋणानुबंध वाढतील असं देखील येथील व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने भविष्यातही आपण सेल येथे ग्राहकांसाठी लावू असंच ह्या व्यापाऱ्यांनी आपल्याला सांगितलं आहे. उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.